हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सर्व? आज मी तुमच्यासाठी एक नवीन विषय घेऊन आलो आहे, तो म्हणजे नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी। तर बघूयात की नेमकं नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सीचे काय काय कार्य आहेत, त्याचं मुख्य ऑफिस कुठं आहे, त्याच्या ब्रँचेस कुठे कुठे आहेत, त्याचे अधिकार काय आहेत, त्याची कार्य कोणते कोणते आहेत, आत्तापर्यंत नेमक्या कोणत्या कोणत्या केसेसमध्ये एनआयएचा सहभाग होता। तर गेल्या 20-25 वर्षामध्ये भारतामध्ये दहशतवादी कारवाया वाढलेल्या आहेत, त्यामुळं केंद्रीय स्तरावर एक तपास यंत्रणा असावी असं सरकारला वाटलं। त्यातूनच 2008 साली केंद्र सरकारने इतर ज्या तपास यंत्रणा आहेत, सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन किंवा त्या त्या राज्यांच्या पोलीस यंत्रणांशी सल्लामसलत करून केंद्र सरकारने नॅशनल इन्व्हेस्टिगेशन ॲक्ट तयार केला, आणि त्यातूनच नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सीचा जन्म झाला, उगम झाला। तर नेमकं या एनआयएचं मुख्यालय म्हटलं तर दिल्ली येथे आहे, आणि दिल्ली येथे मुख्यालय असून मुंबई, कोचीन, गुवाहाटी तसेच इतर जे महत्त्वाचे शहर आहेत जसं की कोलकाता, जम्मू, रायपूर, मुंबई, लखनौ, हैदराबाद या शहरांमध्ये या एनआयएच्या ब्रँचेस आहेत। तर 31 डिसेंबर 2008 साली एनआयए जो ॲक्ट आहे तो लागू झाला, नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सीचा जन्म झाला। आता या एनआयएचे महत्त्वाचे कार्य जर म्हटले तर दहशतवाद विरोधी कायद्यांची अंमलबजावणी करणे, त्याचा तपास करणे व चार्जशीट फाईल करून खटल्याचा पाठपुरावा करणे, योग्य ते डॉक्युमेंटरी आणि ओरल एव्हिडन्स पुरावे कोर्टासमोर सादर करणे, तसेच काउंटर टेररिझमसाठी तपास करणे, ड्रग्स असेल, ट्रॅफिकिंग असेल याचा देखील तपास करण्याचे पावर्स नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सीला आहेत। तर 2020 पर्यंत या नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सीने आत्तापर्यंत 315 पेक्षा जास्त केसेसमध्ये तपास पूर्ण केलेला आहे आणि चार्जशीट दाखल केलेली आहे। त्यापैकी 60 अशा केसेस आहेत की ज्यामध्ये आरोपींना शिक्षा झालेली आहे, आणि या ट्रायल पूर्ण झालेल्या ज्या केसेस आहेत त्यापैकी 90% केसेसमध्ये शिक्षा म्हणजेच कन्व्हिक्शन झालेलं आहे, त्यामुळं कन्व्हिक्शन रेट जो आहे तो 90% आहे। म्हणजेच ज्या केसेसचा तपास एनआयए करतं त्या केसेसमध्ये 90% या प्रमाणामध्ये शिक्षा होते, त्यामुळं त्या क्वालिटीचा त्यांचा तपास असतो, यामध्ये काही दुमत असण्याचं कारण नाही आहे। आता याचा उद्देश व मिशन काय आहे ते थोडक्यात जाणून घेऊया। आंतरराष्ट्रीय मानकाप्रमाणे देशामध्ये दहशतवाद विरोधी जे ॲक्टिव्हिटीज आहेत त्याचं इन्व्हेस्टिगेशन करणे, आणि सध्याच्या अस्तित्वात असलेल्या दहशतवादी संघटना आहेत किंवा भविष्यामध्ये निर्माण होणाऱ्या दहशतवादी संघटना आहेत त्यांच्या मनामध्ये एक भीतीची भावना निर्माण करणे, डिटरन्स निर्माण करणे हे एक महत्त्वाचं ऑब्जेक्ट आहे नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सीचं। आता बघूयात की नेमकं कोणकोणत्या रँकचे अधिकारी या एनआयएमध्ये असतात। डायरेक्टर जनरल असतो एक एनआयएमध्ये, या दर्जाचे अधिकारी असतात डायरेक्टर जनरल।
त्याच्यानंतर त्यांच्यापेक्षा खाली म्हटलं तर ॲडिशनल डायरेक्टर जनरल, त्याच्यानंतर आय जी, इन्स्पेक्टर जनरल, डेप्युटी इन्स्पेक्टर जनरल, इन्स्पेक्टर, सब इन्स्पेक्टर, असे वेगवेगळ्या रँकचे अधिकारी NIMध्ये असतात. आता NIA ज्या केसेसचा तपास करत असते त्या केसेस चालवण्यासाठी NIA ॲक्टचं सेक्शन 11 आणि 12 नुसार स्पेशल कोर्टांची स्थापना करण्यात आलेली आहे. त्याला आपण NIA कोर्ट म्हणतो. तर NIA ज्या केसेसचा तपास करते त्या केसेस या NIA कोर्टात चालत असतात. विशेष न्यायालय असतं हे, आणि या विशेष न्यायालयाचे न्यायाधीश हे अतिरिक्त सत्र न्यायाधीश किंवा सत्र न्यायाधीश असतात. NIA ॲक्टमध्येच तसे त्यांना पावर देण्यात आलेले आहेत. NIA कायद्यानुसार दाखल झालेल्या केसेस चालवण्यासाठीचे केंद्र सरकार एक स्पेशल नोटिफिकेशन काढतं गॅझेटमध्ये, आणि त्या नोटिफिकेशनद्वारे या न्यायाधीशांची नेमणूक केली जाते NIA विशेष न्यायालयांमध्ये. तर रिसेंटली NIA चर्चेमध्ये येण्याचं कारण असं की आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की मुंबईमध्ये मुकेश अंबानी यांच्या निवासस्थानासमोर एका वाहनामध्ये काही स्फोटकं सापडली, आणि त्या प्रकरणी सचिन वाझे हे पोलीस अधिकारी आहेत त्यांना अरेस्ट झाली. आणि या सगळ्या प्रकरणाचा तपास जो आहे तो नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सीकडे सुपूर्द करण्यात आला, आणि सध्या NIAच या प्रकरणाचा तपास करत आहे. त्यामुळं NIA हे सगळ्यांनाच माहिती झालेलं असं एक तपास यंत्रणा म्हणावे लागेल. तर सध्या या प्रकरणी सचिन हिंदूराव वाझे वय वर्ष 52 हा जो पोलीस अधिकारी आहे अँटिलिया केस प्रकरणी याला अरेस्ट करण्यात आलेले आहे. तर हे आपण एक बेसिक इन्फॉर्मेशन नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी संदर्भात पाहिली. तर आता बघूयात की यामध्ये कोणत्या रँकचे अधिकारी हे डायरेक्टर जनरल किंवा ॲडिशनल डायरेक्टर जनरल असतात. हे सगळे IPS असतात, आणि इतर ज्या तपास यंत्रणा आहेत सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन तसेच राज्यांच्या पोलीस यंत्रणा ज्या आहेत यांच्यामधून हायेस्ट इंटिग्रिटी किंवा हॉनेस्ट जे अधिकारी आहेत सिनियर आहेत अनुभवी आहेत अशा सिलेक्टेड अधिकाऱ्यांनाच NIMध्ये समाविष्ट केलं जातं. त्यांना विशेष प्रशिक्षण दिलं जातं, आणि NIAचे जे अधिकारी आहेत त्यांना इतर देशांच्या अधिकाऱ्यांसोबत देखील प्रशिक्षण त्यांचं अरेंज केलं जातं, जसं की US आणि इंडिया. तर यानंतर आपण बघूयात की नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सीनी काही गाजलेल्या केसेसमध्ये काही किंवा काही महत्त्वाच्या केसेसमध्ये तपास केलेला आहे आणि ज्यामध्ये शिक्षा देखील झालेली आहे अशा काही निवडक केसेस आपण बघूयात की ज्यांचा तपास NIAकडे आहे किंवा ज्यामध्ये तपास पूर्ण होऊन शिक्षा देखील झालेली आहे. यामध्ये पहिलं एक केस म्हणता येईल जो म्हणजे पुलवामा दहशतवादी हल्ला. 14 फेब्रुवारी 2019 रोजी CRPFचा कॉन्व्हॉय जम्मू श्रीनगर हायवेवरून जात असताना पुलवामा जिल्ह्यामध्ये लेथपुरा या ठिकाणी ज्यावेळेला त्यांचा कॉन्व्हॉय आला त्यांच्या त्या कॉन्व्हॉयवर दहशतवादी हल्ला झाला. स्फोटकांनी भरलेली जे वाहन आहे ते त्यांच्या गाडीवर आदळवण्यात आलं, ज्यामध्ये 40 CRPFचे जे जवान आहेत ते मारले गेले आणि अनेक जवान जखमी झाले. त्यानंतर या हल्ल्याची जबाबदारी जैश ए मोहम्मद नावाच्या आतंकवादी संघटनेनं घेतली. तर हा एक प्रकरण आहे
ज्याचा तपास नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी करत आहे. त्यानंतर उरी येथे झालेला दहशतवादी हल्ला 18 सप्टेंबर 2016 रोजी 4 दहशतवाद्यांनी आर्मी कॅम्प जो होता उरीमधला जम्मू अँड काश्मीरमध्ये, या आर्मी कॅम्पवर हल्ला केला. या दहशतवाद्यांनी 13 ग्रेनेड फेकले ज्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये आग लागली आणि 13 जवान या आगीमध्ये होरपळले, मरण पावले आणि इतर अनेक जवान यामध्ये गंभीररित्या जखमी झाले, भाजले गेले. तर हे एक प्रकरण देखील एनआयकडे आहे. त्यानंतर नक्षलवादी हल्ला सुकमा नावाचं ठिकाण आहे छत्तीसगड राज्यामध्ये. या ठिकाणी 11 मार्च 2014 रोजी 50 CRPF आणि पोलिसांचा ताफा होता. त्या ताफ्यावर 100 पेक्षा जास्त नक्षलवाद्यांनी हल्ला केला ज्यामध्ये 15 जवान शहीद झाले. तर सुकमा येथील नक्षलवादी हल्ला. यानंतर 2013 केरळच्या 2 मच्छीमारांची हत्या केल्याप्रकरणी एनआयएनं 2 इटालियन मरीन्सच्या अधिकाऱ्यांवर खुनाचा गुन्हा दाखल केला. हे देखील प्रकरण एनआयएनी हँडल केलं. यानंतरची केस आहे 25 मे 2013 दरभा व्हॅली जी आहे सुकमा डिस्ट्रिक्ट छत्तीसगडमध्ये. एक काँग्रेस नेते होते, त्यांचा एक ताफा चालला होता. या ताफ्यावर हल्ला झाला 25 मे 2013 रोजी. या हल्ल्यामध्ये 27 जणांचा मृत्यू झाला ज्यामध्ये राज्यमंत्री महेंद्र कर्मा व छत्तीसगड काँग्रेसचे प्रमुख नंदकुमार पटेल हे 2 जण मारले गेले व इतर अनेक जण जखमी झाले. त्यानंतर महाबोधी जे टेम्पल आहे बिहारमधलं बोधगया इथलं, या ठिकाणी 7 जुलै 2013 रोजी 9 बॉम्बस्फोट झाले. तर यामध्ये एनआयएने तपास केला व 2018 आरोपींना शिक्षा देखील झाली. यानंतरचा हे म्हणता येईल घटना म्हणता येईल 11 ऑक्टोबर 2007 रोजी अजमेर इथं असलेल्या दर्गा शरीफला एक शक्तिशाली बॉम्बस्फोट झाला ज्यामध्ये 3 जण मृत्युमुखी पडले आणि 15 जण जखमी झाले. या प्रकरणाचा देखील तपास एनआयएनेच केला. त्यानंतर 18 मे 2007 रोजी मक्का मस्जिद जी आहे हैदराबादची, या ठिकाणी देखील एक शक्तिशाली बॉम्बब्लास्ट झाला. शुक्रवारचा दिवस होता. यामध्ये 9 जण मारले गेले आणि 58 जण जखमी झाले. या घटनेचा देखील तपास एनआयएनेच केला. त्यानंतर 8 ऑगस्ट 2006 रोजी महाराष्ट्रातलं नाशिक जिल्ह्यातलं मालेगाव, या ठिकाणी 4 बॉम्बब्लास्ट झाले. यातील 3 हमीदिया मस्जिद परिसरात झाले व 1 मुशावरात चौक जे आहे त्या ठिकाणी झाले. तर या ठिकाणी 31 टोटल मृत्यू झाले व 312 जण या ठिकाणी जखमी झाले. तर अशा अनेक केसेसमध्ये आरोपींना शिक्षा होण्यामागं एनआयएचा फार मोठा रोल आहे. एक महत्त्वाची तपास यंत्रणा आहे आपल्या देशातली. अनेक दहशतवादी हल्ले या एनआयएने हाणून पाडलेले आहेत. अनेक दहशतवाद्यांना फाशी तसेच जन्मठेपेच्या शिक्षेपर्यंत घेऊन जाण्यामध्ये फार मोठा सहभाग एनआयएचा आहे. एनआयएने काही मोस्ट वॉन्टेड गुन्हेगारांची यादी तयार केलेली आहे ज्यामध्ये 258 नावं आहेत. यामध्ये सगळ्यात टॉपमध्ये म्हटलं तर मुंबई येथे झालेला 26/11 जो दहशतवादी हल्ला झाला याचा मास्टर माइंड जो आहे हफीज सईद याचं नाव आहे. हा जमात उद दावाचा प्रमुख आहे. तर या हफीज सईद विरोधात अमेरिकेने $10 मिलियन बक्षीस देखील जाहीर केलेलं आहे.
तर हा देखील मोस्ट वॉन्टेड गुन्हेगारांच्या यादीमध्ये आहे, एनआयने जाहीर केलेल्या. त्यानंतर अजून एक नाव आहे डेव्हिड हेडली. आता या डेव्हिड हेडलीचा रोल असा की मुंबईमध्ये जो 26/11 दहशतवादी हल्ला झाला, तर या 26/11 दहशतवादी हल्ल्याच्या आधी या डेव्हिड हेडलीनी, डेव्हिड हेडली हा एक अमेरिकन नागरिक आहे, पाकिस्तानामध्येच याचा जन्म झाला पण नंतर अमेरिकन सिटिझनशिप याला मिळालेली आहे. तर या डेव्हिड हेडलीनी मुंबईमधल्या या महत्त्वाच्या भागांची, म्हणजेच छत्रपती शिवाजी टर्मिनसचा परिसर, हॉटेल ताजचा परिसर, ओबेरॉयचा परिसर, मलबार हिलचा परिसर, अशा अनेक महत्त्वाच्या परिसराची पाहणी केली, म्हणजेच रेकी केली आणि या रेकीचे व्हिडिओ बनवले आणि याच व्हिडिओचा वापर करून पुढे या दहशतवाद्यांना प्रशिक्षण देण्यात आलं आणि मुंबईवर हल्ला करण्यासाठी पाठवलं. तर या डेव्हिड हेडलीचं देखील नाव आहे या मोस्ट वॉन्टेड गुन्हेगारांच्या यादीमध्ये. आता या डेव्हिड हेडलीबद्दल अजून एक मला आठवण सांगावीशी वाटते की 2016 साली मुंबईच्या विशेष टाडा न्यायालयामध्ये मी स्वतः या डेव्हिड हेडलीची जी साक्ष आहे ती साक्ष विशेष सरकारी वकील श्री उज्ज्वल निकम घेत असताना मी स्वतः त्या कोर्टामध्ये उपस्थित राहून तो काय साक्ष देतो आहे ते मी स्वतः पाहिलं. त्यावेळेला डेव्हिड हेडली जो होता तो अमेरिकेच्या जेलमधून त्याची साक्ष देत होता. तर यानंतर झकीर नाईक जो आहे तो देखील या 258 लोकांच्या लिस्टमध्ये, याचंही नाव आहे झकीर नाईकचं. त्यानंतर सय्यद सलाउद्दीनचं पण नाव आहे, हिजबुल मुजाहिदीनचा तो कमांडर आहे, चीफ आहे. त्यानंतर 26/11 अजून एक मास्टर माइंड म्हणता येईल झकीउर रहमान लखवीचं देखील नाव आहे 258 लोकांच्या. तर अशा प्रकारे आपण नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी या भारताच्या महत्त्वाच्या तपास यंत्रणेबद्दल माहिती घेतली. अशा अनेक विषयांवर मी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असतो, त्यामुळं माझ्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.